केरी 70च्या आजोबा कल्चरल असोसिएशनान मराठी रंगभूमी दीस मनयलो। या निमतान गोंय पावंड्यार साबिनय नाट्यगीत गायन सर्त घडोवन हाडली, जातूंत हर्षा गणपुलेक पयले, शारदा शेटकाराक दुसरे आनी सुरज शेटकाराक तिसरे इनाम मेळ्ळे। उमेद वाडोवपी इनामां अनुष्का साळगांवकर थळी, मालिनी परब आनी दत्तू गांवसाक फावो जाली। मानेस्तांच्या हस्तुकी तांकां ती भेटयली। गोंयचे दिग्गज रंगकर्मी चंद्रकांत गांवस आनी हेर मानेस्तांच्या हस्तुकी जैतिवंतांक इनामां भेटयली। या कार्यक्रमाची खरी रंगत आणलेले सूत्रसंचालक गावकर आणि त्याबरोबर ज्यांनी आपलं सबून संपूर्ण वर्चस्व गाजवलं, आयुष्य खर्च केलं असं साहेब, तबलावादक आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यात जर किचकट आणि डोकेदुखीचा कार्यक्रम कुठचा असेल तर तो परीक्षकांचा। कारण जर 10 किंवा 12 15 माणसं असतील तर प्रत्येकाला वाटतं की मला पहिले पारितोषिक मिळावं, निदान दुसरं, निदान तिसरं। पण परीक्षकाची काय परिस्थिती निर्माण होते त्या क्षेत्रातून आणि त्या साच्यातून आपण गेलेलो आहोत। गद्यामध्ये पद्याला मी हात लावत नाही, कारण तो आपला विषय नाही आहे आणि अशा दिग्गज कलाकारांसमोर आपण संगीताविषयी बोलणं म्हणजे बरोबर नाही। आपल्यामध्ये सुद्धा काही संगीत कलाकार असतील, त्याचबरोबर बऱ्याच म्हणजे जवळजवळ 10-11 माझ्या माहितीप्रमाणे, कदाचित मी चुकत असेल, 11 लोकांनी आपलं सुंदर प्रकारचं नाट्यसंगीत सादर केलं। सवेश वेशभूषेसह कठीण असतं। एखादं नाटक करायचं झालं आणि 2-3 पात्र किंवा एक पात्र अभिनय असेल तरी चालून जातं, पण सवेश नाट्य गीत गाणं तेवढं सोपं नाही आहे। आपण प्रेक्षकगृहामध्ये बसतो की फार काही बोलून जातो, प्रत्यक्ष ज्यावेळेस आपल्यावर ती पाळी येते आणि रंगमंचावर आपण उभं राहतो त्यावेळेस काय परिस्थिती होते ही आम्ही बऱ्याच वेळा भोगलेली आहे। आणि तरी सुद्धा या कलाकाराने यामध्ये कुठची एखादी भूमिका एखाद्याने गाणं सादर केलं आणि ते परिपक्व नव्हतं असं सांगण्याचं धाडस आम्ही करू शकत नाही। फार सुंदरपैकी सगळं। गोवा 365 ब्युरो रिपोर्ट।